I love everything. Fire spreading all around my room. My world's so bright, it's hard to breathe, but that's alright. Hush. सच कह रहा है दीवाना, दिल ना किसी से लगाना। झूठे हैं यार के वादे सारे, झूठी है प्यार की तस्वीरें। मैंने हर लम्हा जिसे चाहा। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RGCreationsला एका नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा बॅड बॉय स्टेटस व्हिडिओ बघितला असेल की किती खाजाला आहे। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडत असेल तर मग लाईक करू शकता आपल्या यावाल्या व्हिडिओला। आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर मग पटकन सबस्क्राइब करा आणि शेजारी जे काही बेल आयकॉन आहे त्याला तुम्ही ऑल वर सेट करा। याच्यामुळे होणार काय तर मी जेव्हाही नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेल तर नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या क्वालिटी व्हिडिओला सुरू करूत। ओके, तर मित्रांनो, आता तुम्ही इथं बघू शकता, इथं मी ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। आणि जर तुम्ही आपले पूर्वीचे व्हिडिओ बघितले असेल तर मग तुम्हाला माहितीच असेल की तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन मध्ये शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रीसेट इम्पोर्ट करून द्यायचे। ओके, तर ही वाली प्रीसेट इम्पोर्ट करण्यासाठी सिंपली मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून हे दोन्ही प्रीसेट तुम्हाला इम्पोर्ट करायचे आहेत। तर आता हे वाली प्रीसेट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला इथं बीटमार्क प्रीसेटला ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो, ही वाली प्रीसेट ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे। तर मी तुम्हाला इथं म्युझिक आणि त्याचे काही बीट मार्क करून दिले आहेत। ओके, तर आता तुम्हाला करायचं काय, सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथे ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर सर्वात अगोदर मी इथं हा वाला फोटो ॲडजस्ट करून देतो। तर मित्रांनो, फोटो ॲडजस्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला हा जो फोटो आहे तो स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे। तर त्याच्यासाठी सिंपली तुम्हाला इथे खाली हे जे मूव्ह अँड ट्रान्सफर वाला ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला यायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला इथे थर्ड वाल्या ऑप्शनवर यायचं आहे। आता सिंपली तुम्हाला इथे थोडंसं लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिंपली बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर वरती तुम्हाला इथे हे वाला जे एरोचा आयकॉन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जो काय राईट साईडला भाग आलाय तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, तर काय अशा प्रकारे सिंपली पुढचा फोटो देखील तुम्हाला इथे ॲडजस्ट करायचा आहे। या फोटोला परफेक्टली ॲडजस्ट करून सिंपली एरोच्या आयकॉनवर क्लिक करून पुढच्या बीटवर येऊन जो काय राईट साईडला भाग आलाय तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो, बघू शकता का अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत मी तुम्हाला बीट मार्क करून दिले आहेत। तर या बीटनुसार सिंपली तुम्हाला इथे फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहेत। ओके, तर चला मित्रांनो, मी जवळपास काय अशाच प्रकारे मी शेवटपर्यंत इथं फोटो ॲडजस्ट करून देतो। तर जोपर्यंत मी इथं फोटो ॲडजस्ट करून देत आहे तोपर्यंत जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर मग पटकन सबस्क्राइब करा आणि शेजारी जे काही बेल आयकॉन आहे त्याला तुम्ही ऑल वर सेट करा, जेणेकरून मी जेव्हाही नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। ओके, तर मित्रांनो, बघू शकता का अशा प्रकारे जवळपास सगळे फोटो आहेत ते फोटो मी इथे ॲडजस्ट करून देत आहे। ओके, तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत इथे जेवढे काय बीट होते त्या बीटनुसार मी सिंपली इथं फोटो ॲडजस्ट करून दिले आहे। तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिंपली या बीटमध्ये फोटो ॲडजस्ट करायचे आहेत। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड मीडियामध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथे एक ब्लॅक शॅडो PNG दिला आहे, तो PNG सिंपली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो, हा वाला PNG इम्पोर्ट केल्यानंतर सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ते थर्ड वाल्या ऑप्शनवर यायचा, सिंपली लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे, राईट साईडला स्क्रॉल करून सिंपली शेवटला यायचं आहे आणि ते तुम्हाला हे वाला जे ऑप्शन दिसतंय त्याच्यावर क्लिक करून सिंपली याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथे एक्सपांड करून द्यायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर सिंपली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथे एक ओव्हरले इफेक्ट दिलाय, तो ओव्हरले इफेक्ट सिंपली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो, बघू शकता का अशा प्रकारचा ओव्हरले इफेक्ट असणार आहे। तर सिंपली तुम्हाला करायचं काय, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा, लाइटनमध्ये यायचा, याला स्क्रीनवर ॲडजस्ट करायचा, बॅक यायचा आहे। आता तुम्हाला करायचं काय, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला थोडंसं परफेक्टली ॲडजस्ट करायचं आहे। त्याच्यानंतर पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं वरती ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मी इथं ॲडजस्ट करून देत आहे। आता बॅक यायचा, बॅक आल्यानंतर इथं सिंपली तुम्हाला इथे शेवटला यायचा आहे आणि जो काय राईट साईडला भाग आलाय तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आणि आता तुम्हाला खाली टेक्स्ट म्हणून एक ऑप्शन दिसेल तर सिंपली त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। आता सिंपली तुम्हाला इथे एक टेक्स्ट टाईप करायचा आहे, तर मी इथे सिंपली बॅड बॉय म्हणून एक टेक्स्ट टाईप करून देतो। तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिंपली आता मी इथं जो फॉन्ट यूज करत आहे तो वाला फॉन्ट जर तुम्हाला हवा असेल तर त्या फॉन्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तो फॉन्ट तुम्ही डाउनलोड करू शकता। आणि हा वाला फॉन्ट डाउनलोड केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं काय, तर सिंपली तुम्हाला इथे रोबोट रेग्युलर नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला व्ह्यू ऑल फॉन्टवर क्लिक करायचं आहे। व्ह्यू ऑल फॉन्टवर क्लिक केल्यानंतर सिंपली तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करायचं आहे।
त्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला तिथं इम्पोर्ट फॉन्ट म्हणून एक ऑप्शन दिसेल, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मी जो फॉन्ट तुम्हाला दिलाय तो फॉन्ट तुम्हाला सिम्पली इथून सिलेक्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा वाला फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं इम्पोर्टेड म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनला सिम्पली तुम्हाला अशा प्रकारे टिक करून द्यायचा. आता एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आणि वरती तुम्हाला सर्चच्या ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला इथं सर्च करायचा आहे गॉड. ओके, तर आता एवढं सर्च केल्यानंतर बघू शकता हा वाला जो फॉन्ट आहे तो इथं आलाय, तर सिम्पली त्याला सिलेक्ट करून द्यायचा आहे. हा वाला फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून डन करून द्यायचा आहे. आता मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन याला थोडं मोठं करायचं आहे, बॅक यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन फर्स्ट नंबरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला इथं यायचं आहे आणि सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर सिम्पली शेवटला येऊन याला तुम्हाला लांबावून द्यायचं आहे. त्याच्यानंतर बॉर्डर अँड शॅडोच्या ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली इथलं जी स्ट्रोक आहे ते स्ट्रोक तुम्हाला काय अशा प्रकारे एनेबल करायचे आहे. त्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून इथला जो व्हाईट कलर आहे तो व्हाईट कलर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. ओके, आता बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर इथली जी स्ट्रोक विड्थ आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे 2.0 वर ठेवायची आहे. बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन या पीएनजीला तुम्हाला काय अशा प्रकारे पहिल्यांदा मोठं करायचं आहे. ओके, एवढं मी मोठं करून देतो. त्यानंतर पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचं. ओके, मधोमध असं. ओके, आता बॅक यायचं आहे. तर आता सिम्पली इथून बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे काय, तर आता सिम्पली आपण इथे जेवढे काही फोटो आणि लेयर्स ॲड केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. ओके, तर त्याच्यासाठी सिम्पली तुम्हाला इथून बॅक मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिलाय त्या वाल्या प्रोजेक्टला तुम्हाला सिम्पली ओपन करून द्यायचा आहे. मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथं जो सर्वात पहिला जो फोटो आहे तर त्या वाल्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे करायचं आहे काहीतरी, इथं सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे मी तुम्हाला इथं बीट मार्क करून दिले आहे 11.27 सेकंड. तर 11.27 सेकंडपर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला इथं जे इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर चला मित्रांनो मी काय अशा प्रकारे जवळपास 11.27 सेकंडपर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी सिम्पली हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट मी इथं अप्लाय करून देतो. ओके, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे 11.27 सेकंडपर्यंत इथं जेवढे काही फोटो होते त्या फोटोमध्ये मी इथं इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रीसेटला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो ही वाली प्रीसेट ओपन केल्यानंतर सिम्पली मी तुम्हाला इथे दुसऱ्या नंबरला जो फोटो दिलाय त्या फोटोवर क्लिक करून इथलं इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. आता सिम्पली बॅक यायचं आहे आणि आपण जो प्रोजेक्ट इथं एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 11.27 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला इथं इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर या फोटोमध्ये मी सिम्पली इफेक्ट अप्लाय करून देतो. तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी सिम्पली तुम्हाला इथे देखील एक टिक मार्क करून दिले. नंतर मित्रांनो 16.52 सेकंडपर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी सिम्पली इथं इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास 16.52 सेकंडपर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी सिम्पली इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे 16.52 सेकंडपर्यंत देखील मी या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचं आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली शेवटच्या फोटोमधले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे 16.52 सेकंदवर राहायचं आहे. ओके, आणि 16.52 सेकंडच्या पुढे जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. अशा प्रकारे इथं पुढे जेवढे काही फोटो आहेत शेवटपर्यंत तुम्हाला इथं जेवढे काही फोटो दिसत असतील त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला शेवटपर्यंत इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर चला मित्रांनो मी हा वाला जो शेवटचा इफेक्ट आहे तो मी शेवटपर्यंत या फोटोमध्ये अप्लाय करून देतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत इथे जेवढे काही फोटो होते त्या सगळ्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे त्याला ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं शेक इफेक्ट बाय RGCreation नावाची जी लेअर आहे त्या लेअरवर तुम्हाला क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण इथं एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे. मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथे सर्वात पहिला जो टेक्स्ट पीएनजी आपण इथं क्रिएट केला होता त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. हा इफेक्ट तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर हा वाला जो ओव्हरले पार्टिकल्स व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. हा वाला व्हिडिओ ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे.
ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लायटरमध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि शेवटला येऊन जो काही राईट साईडला भाग आला आहे तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे की तर आता जो ओव्हरले इफेक्ट आपण इथे ॲड केला आहे त्याला सिम्पली असं पकडायचं आहे आणि आपण इथं जो पहिला ओव्हरले इफेक्ट ॲड केला होता त्याच्या खाली तुम्हाला काय अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग लाईक करू शकता आपल्या यावाल्या व्हिडिओला आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.